हॅलो, एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण मटकीची उसळ किंवा भाजी बनवूयात. तर इथे मी एक वाटी मटकी घेतलेली आहे. इथे बघू शकता. ही मटकी मी आता गरम पाण्यामध्ये भिजत घालणार आहे. 1.5 वाटी मटकी घेतलेली आहे. आपण ही भिजत घालून घ्यायची. मी इथे गरम पाण्यात टाकते. आता इथे मी पाणी गरम करून घेतलेले आहे आणि याच्यात ही मटकी टाकून घ्यायची आपण भिजण्यासाठी. याला 5-6 तास आपण भिजू द्यायची आहे. तर आपण रात्री ही मटकी गरम पाण्यामध्ये भिजू घातली होती. तर आता असे आपण सकाळी तिला बांधून ठेवायचं किंवा आपण असं मोकळ्या चाळणे जरी ठेवलं तरी अशी छान आपल्या मटकीला मोड आलेली आहे. इथे बघू शकता. अशा पद्धतीने आपण मटकीला किंवा वाटाण्यांना, हरभऱ्याला अशा रात्री पाण्यात भिजू घालायचं गरम पाण्यामध्ये आणि सकाळी रुमालामध्ये किंवा मग अशा चाळणीमध्ये जरी ठेवले आपण तरी अशी छानपैकी अशी मोड येते. नंतर आपण ही मटकी आपण भाजीसाठी किंवा उसळ बनवण्यासाठी वापरू शकतो. तर ही जी उसळ बनवणार आहोत, तर इथं मी मटकीच्या उसळीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. आपण इथे कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर पण आपण घ्यायची. तर आता एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे उसळ बनवण्यासाठी. तर इथे मी आता जिरे आणि मोहरी फोडणी करून घेतलेली आहे. आता आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याला छान परतून घ्यायचे. आता इथे आपण कांदा टाकून झालं की आपण हिरवी मिरची टाकून घ्यायची. मी 7-8 हिरव्या मिरच्या अशा बारीक करून घेतलेल्या आहेत, कापून घेतलेल्या आहेत. इथे बघू शकता. अशा पद्धतीने हिरवी मिरची आणि कांदा आपण छान परतून घ्यायचा आहे. इथे कांदा आणि हिरवी मिरची आपण परतून झालेला आहे, बघू शकता. आता आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता धुवून छान घ्यायचा. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण टाकून घ्यायची आपण. आता इथे मी थोडे हळद टाकून घ्यायची, अर्धा पाऊण चमचा. गोड लागत असेल त्या पद्धतीने आपण इथे मी 2 चमचे आंबारी मसाला टाकते. थोडा आंबारी मसाल्याने आपल्या उसळीला चव येते. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तिखट बी टाकू शकता. मी ते थोडंसं तिखट टाकते, पाऊण चमचा. आपण हिरवी मिरची टाकलेली म्हणून लाल तिखट थोडं कमी टाकलेलं आहे. आता याच्यात आपण ही धुवून घेतलेली उसळ टाकून घ्यायची पूर्ण ह्या अशा पद्धतीने. टाकून झालं लगेच घालून घ्यायची पुढे. असं मटकीची उसळ खूप छान लागते खायला. वरण भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकतो आपण. इथं आपण असं छान फोडणीमध्ये उसळ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी आता इथे 1 चमचा मीठ टाकून घेते. मी इथे 1 चमचा मीठ टाकते. आपल्या कमी जास्त ज्या पद्धतीने आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचे. मी इथे 1 चमचा टाकलेला आहे. मीठ टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात आपण शिजण्यासाठी 1 किंवा 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचे. अशा पद्धतीची मटकीची उसळ तुम्हाला जर आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता याच्यामध्ये आपण मटकी बुडी तिथपर्यंत पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडी शिजवून घ्यायची तिला. थोडी ती शिजायला पण पाहिजे आणि आपण हे पूर्ण आता पाणी पण त्याचं आटून घ्यायचे, शिजवून घ्यायची हिला चांगली. मी अर्धा तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हिला पण छान शिजवून घ्यायची 20-25 मिनटं. इथे बघू शकता मी अर्धा तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण याला 20-25 मिनटं चांगली शिजवून घ्यायची. इथे बघू शकता. हॅलो, इथे बघू शकता अशी आपली छान मटकीची उसळ तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची मटकीची उसळ तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अशी कोरडी उसळ आपली तयार झालेली आहे. तर अशी छान उसळ आपली मटकीपासून तयार होते. तर अशा पद्धतीची उसळ तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. तर ही मटकीची उसळ कशी काय वाटली कॉमेंट्स करून सांगा.